लग्न लागली आहेत देवांची. आता सगळ्यांनी सोना लुटून सुरुवात केली आहे बघा. मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 3.5 मुहूर्तांपैकी एक विजयादशमी दसरो जो की आज असा, आज गुरुवार असा, ऑक्टोबर महिन्यातलो गुरुवार, आज 2 तारीख असा आणि आज दसरो पण असा. आणि आमच्या नाक्यावर दुर्गादेवीचं आगमन झालेला होता अगोदर, म्हणजे 9 दिवस चांगली त्याची पूजा वगैरे करतात, सेवा करतात. आणि आज नेमक्या ह्याचा वर्ष आहे ना, 2025चं वर्ष, त्यात 11 दिवसानंतर दसरो येईल, म्हणजे 9 दिवसांनी विसर्जन होतं ना, तर आज 11व्या दिवशी विसर्जन असताना देवीचा. तर मी तुमका ह्या व्हिडिओमध्ये काय दाखवतलंय तर दसरो, कोकणातलो दसरो कसो असता, म्हणजे सोनाचं लुटतात मंदिरामध्ये जाऊन, ज्या धार्मिक स्थळावर जाऊन सोनं वगैरे लुटतात, त्या पण मी तुमका दाखवतलंय. पण आता आपण जातलो पहिले दुर्गादेवीचा दर्शन घेऊ नाक्यावर, आणि त्याच्यानंतर मग आमच्या घराकडे पूजा वगैरे असताना जी दसऱ्याची ती, त्याच्यानंतर मग दुकानात पूजा वगैरे करतलंय स्टुडिओमध्ये आपल्या, आणि त्यानंतर मग आपण जातलो मंदिरामध्ये जे सोना लुटतात तिकडे दुपारी. तर ह्यो व्हिडिओ इंटरेस्टिंग असतो, तुम्ही नक्कीच बघा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा, आणि कोण रेव नावाचा इंस्टाग्रामला पेज असा ते का सुद्धा नक्कीच फॉलो करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर ही शस्त्रपूजा केली जाता. घरात सगळे म्हणजे हत्यारा जी आहेत ती सगळी ठेवून आपल्या कामाची त्यांची पूजा केली जाते. इकडे पण घट बसलेले असते ते बघा. आमचे मूळ घरात ज्या ठिकाणी गणपती असतात तिकडे, म्हणजे मी ज्या ठिकाणी राहतोय ना त्या घर बाजारपेठेतला. तर मी आता मंदिराकडे येलोय आणि मंदिराकडनं आपल्याला आता मळ्यात जाऊचा खाली. तर मित्र आपले बघूया इकडे असंच सगळे, त्यांच्यासोबत सगळ्या देवांसोबत आपल्या खाली मळ्यात जाऊचा सोना लुटूक चाळ्याकडे. आणि हा प्रत्येकाक माहिती असतला नारायण मंदिर असं या 17.5 खेड्याचे अधिपती श्रीदेव नारायण मंदिर मालवण बेलाचीवाडी मधलं आहे मंदिर. मी तुमका समोरनं दाखवतोय. आणि आजचं वातावरण बघा कसं मस्त आता, निळा निळा क्लिअर वातावरण आहे एकदम. आज पाऊस नाही आता, ती बरा झाला. चला आता चव्हाट्याच्या मंदिराकडे जाऊचा असं आपल्या, आणि तिकडे गेल्यानंतर तिकडे सोना लुटलो आपण. इथून जवळजवळ 2 किलोमीटर, 2 ते 2.5 किलोमीटर असा, आणि ते 2.5 किलोमीटर आपल्याला चलत जाऊचा असा. हा भाई काका, बरोबर. चाळा देवाचा देवस्थान असा.
तिकडे पहिले दर्शन घेतात आणि त्यानंतर मग परत जी जी जुनी वाटा ना त्या जुन्या वाटेने परत असे तिकडे चव्हाट्यावर जातात. दाखवते तुमका पुन्हा. तर बघा इकडे चाळा देव असा. मगाशी तुमका दाखवलंय ते चाळा देवाकडे ती जुनी वाटा आणि ही दुसरी वाटा. इथून लोक जातात तिकडनं देव जातात. ते बघा आता देव जाऊन तिकडे चव्हाट्याचं मंदिर असा त्या चव्हाट्याच्या मंदिराकडे थांबतले तिकडे. त्यानंतर लोक मग गावात येऊन दर्शन घेतले आणि त्यानंतर मग सोना लुटूचा कार्यक्रम होतो. इकडे आपट्याचं झाड असा. त्या आपट्याच्या झाडाच्या समोरच आपले देव थांबतात. हे जे दिसतात तुमका ते. आणि त्यानंतर मग थोड्या वेळान तर सोना लुटूक सुरुवात करतले. म्हणजे आपट्याचं झाड आहे ना त्याची पाना काढूक सुरुवात करतले. चिंतामणी देवरो गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरो ओ धरो गणपती पूर्या सदा मंगलो शुभमंगलो लक्ष्मी कौसुभार्या धन्वंतरी चंद्रमा गावगा सुरेश्वर गजो ब्रह्मा देवांगना अश्व सप्तमुखो विषो हरिधरो शंखो मृतो तांबुले रत्नानि चतुर्दशो प्रतिदिनो लक्ष्मी पतेर्मंगलो शुभमंगलो सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासुरवती जया गंडकी पूर्णा पूर्णजवै समुद्रसहिता लक्ष्मीपतेर्मंगलम् राज्यमणि सदा विजयते रामं रमे शंभजे रामेणाभियता दिशाचरचमू रामाय तस्मै नमः रामान्नास्ति परायणौ परतरौ रामस्य दां सोऽस्म्यौ रामे चित्तलयस्तदा भवतु लक्ष्मीपतेर्मंगलौ शुभलग्नघटी समीप नवरागे ओनिया वाघराग्रयोते मधुमार्ग पूजन करा अंत पडाते धरा दृष्टा दृष्ट मधुवरान करणे दोघे करा वियुभी वाजंत्रे चला आता ही लग्न लागली देवांची. आता सगळ्यांनी सोना लुटूक सुरुवात केली आहे बघा. सोना सगळ्या लुटल्यानी जे आपट्याचे शेंगे असतात ना शेंगे ते सगळ्यांका वय जातात. त्यानंतर मग हे नाही उरले काय मग पालो हे वरती वरती आहेत पण भरपूर आहेत. बघा हे दिसतात तुमका पूर्ण. चला
तर या बाजूक पहिले येत ना ते आपले नारायणाचे देव म्हणजे श्रीदेव नारायण मंदिरकडचे आणि हे जे आहेत ना ते आपल्या पावनाईकडचे म्हणजे एकाच गावातले असत. ते पावनाईकडचे आणि नारायणाकडचे असे आहेत. बेलाच्या वाडीमध्ये 2 देवस्थान आहेत, एक नारायण मंदिर आणि एक पावनाई मंदिर. तर आता हे येईल ते पावनाईचे देव. हे दैकाला गेलं काय होय ए हॅपी दसरा. हातात फोड हातात फोड. किती गटे लावलं? नाही एक बस म्हणजे 11 लावले टोटल. एवढं डेंजर हा माणूस. ह्यो कोणचो? चला आता इकडे नित्यान नवीन गाडी घेतला ना आज दसऱ्याक. आता उद्या लगेच शुक्रवार हा. उद्या काय तर बघूया मस्त वे खय ठेवलं गाडी. चला नित्याची गाडी तुमका दाखवते. आता असेच आपण जातलो शाळेत. तिकडे मराठी शाळा ग्रामपंचायत आणि मराठी शाळा एकाच जागी असा. तर तिकडे सरस्वती पूजन असता. वैभव शेठ दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण शाळेत जाऊया आणि सरस्वतीचा दर्शन घेऊया. हे बघून त्या विठ्ठल मंदिरा विठ्ठल रखुमाई मंदिर त्याच्या पुढे एक रस्तो मिळताना तो आपल्या टेंबावर जाता. टेंबावरना उजव्या साईडीक गेला का मुस्लिम वाडी आणि डाव्या साईडीक गेला का आपली बेलाची वाडी. हो बघा हे रस्तो आणि ह्यो रस्तो गेलो हा ना ह्यो ग्रामपंचायतीकडे आपण आता जातलो आणि तिथून सरळ पुढे आपण रस्त्याने गेल्यानंतर विरणीच्या नाक्यावर जातलो आपण डायरेक्ट. काय गेला शाळेत? आम्ही जातो आता. तिरंगा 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 यासाठी ग्रामपंचायत हा मालवण ग्रामपंचायत आणि समोर दिसता ती मराठी शाळा.
यासाठी अंगणवाडी ह्यो स्टेज असा कार्यक्रमांचो. हे बघा या मराठी शाळा. या शाळेत कोण कोण होते नक्की कमेंट करून सांगा. चला सरस्वतीचं दर्शन घेऊया. लाईनीत दर्शन घ्यावं, गर्दी करू नको. ए लाईनीत राहा, लाईनीत राहा, लाईन करा. शाळेत दिला समजा गोया तुमका. एक साथ नमस्ते करा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. रिप्लेसमेंट मी तुका दिले तर दाखव. वाढदिवसाच्या मी तुका दिले तर दाखव. हां हे बघ रिप्लेस केलं. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण सर्वांना. पुष्पगुच्छ दिले का लगेच. चला आता थंड पीक जाय. आधी ताण लागली आहे, ताण. रिप्लेस तुका. हॅपी दसरा. हॅपी दसरा काका. हो बस झाले हो. चला हा चल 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 चल. मंडळी आमचे दमले होते बघा. शेव खातात शेव. बाळाकडची पारकर या समोर जर दिसता ना घर तिकडे स्पेशल शेव बनवतात मस्त. थोडे थोडे येतात. मित्रांनो ह्यो विजयादशमी दसरा जो कोकणातलो असता तो आम्ही तुमका ह्या माळली गावात दाखवलो. ॲक्च्युली माझं गाव आहे मजद्या, तरी पण मी जास्त तो ह्याच गावामध्ये असते आणि इकडे प्रत्येक कार्यक्रम किंवा काही जरी असलं फंक्शन तरी मी इकडे हजर असतेच, कारण माझे मित्रमंडळी सगळे इकडचेच असत. तर ह्यो मी तुमका दाखवलंय की कोकणातलो जो विजयादशमी दसऱ्याचा उत्सव कसो असता तो. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक गावागावात वेगवेगळ्या पद्धतीत साजरं केलं जातं. पण आमच्या मालडी गावात जसं साजरं करतो तसं मी तुमच्या पुढे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा. पुन्हा एकदा लवकरच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.